नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर आपल्याला एक प्रसिद्ध मेनू माहिती आहे राजमाचा. तर जे राजमा केले जातात ते पंजाबी स्टाईल आणि ऑथेंटिक हॉटेलसारखे आपण घरी कसे बनवायचे ते आपण आज पाहणार आहोत. आणि तेही घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात कमीत कमी साहित्याचा वापर आपण करून ते जे राजमा बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रात्रभर भिजत ठेवलेला राजमा घेतलेला आहे. राजमा करण्यासाठी आपल्याला हा चांगला भिजला पाहिजे, त्यासाठी रात्रभर हा भिजत ठेवायचा आहे आणि मगच वापरायचा आहे. किंवा निदान 7 ते 8 तास तरी हा छान भिजला गेला पाहिजे, तरच आपले राजमा छान शिजतात. तर आता मी काय करते, हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते. राजमा मी इथे स्वच्छ धुवून घेतला आहे 2 ते 3 वेळा. आता काय करायचं, हा आपल्याला कुकरला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हा एका डब्यामध्ये काढून घेतला आहे. आता त्यात अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ जरा बेताने टाकायचं आहे, कारण आपल्याला परत ग्रेव्ही करतानाही मीठ घालावं लागेल. तसंच मी आता एका भांड्यामध्ये 2 मोठ्या साईजचे टॅमॅटो घेतले आहेत, तर तेही आपण आता उकडून घेणार आहोत. कुकरला साधारण 7 ते 8 शिट्टी करून हे दोन्ही मी उकडून घेते आहे, तरच आपला राजमा छान शिजेल. आता मी इथे 2 कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, असे चौकोनी चिरून. आता काय करणार आहे, मी हे कांदे या हँडी चॉपरच्या मदतीने अगदी बारीक चिरून घेणार आहे. मी बऱ्याचदा असा हँडी चॉपरचा वापर करते, कारण काही भाज्यांसाठी किंवा काही रेसिपींसाठी मोठ्या प्रमाणात बारीक कांदा चिरावा लागतो, तर ह्याची खूप छान मदत होते. तुम्हाला जर हा खरेदी करायचा असेल तर ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथून हा खरेदी करू शकता. इथे बघू शकता आपला कांदा किती छान आणि सुंदर बारीक झालेला आहे. असा कांदा कापल्याने काय होतं, तो भाजीमध्ये सहज मिसळून जातो आणि आपली ग्रेव्ही पण छान घट्टसर होते. तर तुम्हीही असाच बारीक कांद्याचाच वापर करा रेग्युलर भाजीलासुद्धा. आता काय करणार आहे, मी इथे 7 ते 8 शिट्ट्या झाल्यानंतर मी राजमा आणि हे टॅमॅटो दोन्ही कुकरमधून काढून घेतलेले आहेत. आणि बघू शकता आपला राजमा खूप छान शिजलेला आहे. जास्त मऊ पण शिजलेला नाही आहे आणि जास्त कठीण पण नाही आहे. तर 7 ते 8 शिट्ट्यामध्ये हा व्यवस्थित शिजतो. आता काय करणार आहे, हे जे टॅमॅटोवरची जी स्किन आहे ती मी काढून घेते आहे. टॅमॅटोवरची स्किन मी सगळी काढून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, याच्यामध्ये मी 2 चमचे राजमा घालून घेते आहे आणि तो स्मॅशरने मी स्मॅश करून घेणार आहे. स्मॅशरऐवजी तुम्ही हा मिक्सरला बारीक केला तरी चालू शकतो. आणि ह्याचा वापर आपण जी राजम्याची ग्रेव्ही आहे त्याच्यासाठी वापर करणार आहोत. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता काय करायचं आहे, कढई गरम झाल्यानंतर मी त्यात 2 चमचा तेल टाकून घेते आहे आणि तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. त्यात आता मी 1 चमचा जिरे घालते आणि छान भाजून घेत आहे. जिरे छान भाजल्यानंतर आपण ह्यात जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो आता त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता हा कांदा आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घेऊया. कांदा आपला छान भाजून झालेला आहे, अगदी करपूही द्यायचा नाही आहे. आता त्यात मी 1 चमचा बेसन टाकते आहे. कांदा साईडला करून मग हे बेसन टाकायचं आहे आणि थोडंसं एखादा मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. बेसन आपण बाइंडिंगसाठी वापरणार आहोत किंवा ग्रेव्हीच्या घट्टपणासाठी वापरणार आहोत. बेसन छान भाजून झालेलं आहे. आता काय करते, तेही मी कांद्यासकट पूर्ण मिसळून घेत आहे आणि मिसळून घेतल्यानंतर परत अर्धा मिनिट मी छान भाजून घेते. भाजून घेतल्यानंतर ह्यात मगाशी जी आपण टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ती आता ह्याच्यामध्ये घालून घेते आहे. आणि प्युरी टाकल्यानंतर मी हे एकत्र मिक्स करून घेत आहे. त्या मिश्रणात आता मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते आहे आणि तीही मिक्स करून घेते आहे.
इथे बघू शकता ग्रेव्ही आपण छान मिक्स करून घेतलेली आहे। ग्रेव्ही मिक्स केल्यानंतर ह्यात आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहेत, तर ते कोणते ते मी आता सांगते। त्यात आता मी 1 चमचा धनेपूड घेतली आहे, ती घालून घेते। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरेपूड टाकते। जिरेपूड टाकल्यानंतर इथे मी किचन किंग मसाला घेतला 1 चमचा। किचन किंग ऐवजी गरम मसाल्याचा वापरही तुम्ही करू शकता। त्याच मिश्रणामध्ये आता मी 2 चमचे लाल तिखट घालणार आहे आणि लाल तिखट घातल्यानंतर मी हे एकत्र छान मिक्स करून घेते आहे। लाल तिखट पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता। आता सगळे मसाले आपण एकत्र करून घेतले आहेत आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला शिजू द्यायची आहे। इथे बघू शकता आपली ग्रेव्ही 5 मिनिटांनंतर खूप छान शिजलेली आहे। तर आता त्यात मी हा जो मगाशी राजमा आपण शिजवून घेतला होता कुकरमधून, तो आता मी त्याच्यामध्ये घालून घेते। सगळा राजमा मी ग्रेव्हीमध्ये टाकून घेतला आहे। आता तो एकत्र मिक्स करून घेऊया ग्रेव्हीसोबत। राजम्याची भाजी साधारण जास्त घट्टसरही नसते किंवा जास्त पातळही नसते। तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढ्या क्वांटिटीचं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये घालून तुम्ही ह्याची ग्रेव्ही ॲडजस्ट करू शकता। मी आता थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेते आहे। मिक्स केल्यानंतर त्यात मी चवीपुरतं मीठ घालून घेते आहे। मगाशी आपण मीठ घातलं होतं, तर थोडंसंच मीठ, अगदी चवीपुरतंच मीठ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत। मिक्स करून घेऊया। मिक्स केल्यानंतर ही ग्रेव्ही आपल्याला साधारण 10 ते 15 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे। 10 ते 15 मिनटानंतर आपण बघूया आपली ग्रेव्ही छान शिजली आहे की नाही। इथे बघू शकता ग्रेव्हीला किती छान कलर आलेला आहे आणि आपला राजमा पण खूप छान शिजलेला आहे। आता काय करायचं आहे, त्यात आपण थोडंसं चवीसाठी 1 ते 2 चमचा बटर घालून घेऊया आणि तेही छान मिक्स करून घेऊया। बटरने काय होतं, ह्या ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते। आता त्यामध्येच मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि आपला राजमा खाण्यासाठी तयार आहे। गॅस बंद करूया आणि तो सर्व करूया। तर कशी वाटली आजची राजमाची रेसिपी? होती की नाही साधी आणि सोपी आणि कमीत कमी साहित्यात बनवली। तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। रेसिपी रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील तर तेही मला कमेंटमध्ये विचारा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका केलं नसेल तर, आणि शेजारचं बेल आयकॉनही क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।